आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा। तिचा जागरच्या वर्धापनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक कृष्णा दूध, राजाराम बापू पाटील सहकारी दूध संघ मर्यादित, इस्लामपूर जिल्हा सांगली। नमस्कार, मी प्राजक्ता, तिचा जागर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। मिरज येथील तृतीय पंथाच्या खुना प्रकरणी आरोपीस 48 तासात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केले जेरबंद, पाहूया काय न्यूज आहे। नमस्कार, मी प्राजक्ता। खुनाचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस 48 तासांच्या आत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केले जेरबंद। माननीय पोलीस अधीक्षक श्री सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा डुबुले यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या। त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शक सूचना देऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस पकडण्याकामी एक खास पथक तयार केले। त्याप्रमाणे दिनांक 19/9/2019 रोजी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप चौधरी, अभिजित सावंत, साईनाथ ठाकूर, संजय कांबळे, हेमंत ओमासे, उदय माळी, महादेव धुमाळ, सचिन धोत्रे, विकास भोसले, कॅप्टन गुंडवाडे असे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या खुनाच्या गुन्ह्याचे अनुषंगाने सदर गुन्ह्याचे अनुषंगाने कोणताही पुरावा नसताना पोलीस नाईक सचिन धोत्रे यांना खास बातमीमार्फत बातमी मिळाली की सदर तृतीय पंथी या चाकूने प्रथमेश तांदळे यांनी भोकसले आहे। अशी बातमी मिळाल्याने अत्यंत शिताफीने संशयित आरोपी प्रथमेश तांदळे याची माहिती घेत असताना खास बातमी मार्फत बातमी मिळाली की प्रथमेश तांदळे हा पंढरपूर रोड जवळ असून तो मिरजेतून बाहेर गावी जाणार आहे अशी माहिती मिळाली। माहितीप्रमाणे त्यास पंढरपूर रोड येथून सापळा लावून ताब्यात घेतले व त्याचे नाव गाव विचारता त्याने आपले नाव प्रथमेश स्वरूप तांदळे, वय 23 वर्ष, राहणार मगदुम गल्ली डी मार्टच्या पाठीमागे, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले। त्याच्याकडे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे दाखल असले खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे। त्यास पुढील तपास कामासाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे जमा केले आहे। सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याचे नावे मासेमारी यासारखे गुन्हे दाखल आहेत। सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप चौधरी, अभिजित सावंत, साईनाथ ठाकूर, संजय कांबळे, हेमंत ओमासे, उदय माळी, महादेव धुमाळ, सचिन धोत्रे, विकास भोसले, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने पार पाडली आहे। ब्युरो रिपोर्ट।